नमस्कार. एसबी किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर दिवाळी स्पेशल आज आपण खूपच मस्त अशी तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी बनवते. तर ही बर्फी कशाची ओळखा पाहू. तर ही पनीरपासून आपण बर्फी बनवतोय. याच्यासाठी आपण खवा वगैरे काहीच वापरलेलं नाहीये. तर पनीर वापरलेलं आहे आणि पनीरपासून खूपच मस्त चवीची ही बर्फी बनवून तयार होते. चवीला सुद्धा भारी लागते आणि ना ही बर्फी बनवायला खूप सोपी आहे. झटपट बनवून तयार होते. तर या बर्फीसाठी आपण इथे पनीर घेतले 250 ग्रॅम आणि डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे 1 वाटी म्हणजेच अर्धा कप आणि अर्धा कप आपण पिठी साखर घेतलेली आहे. अर्धा कप आपल्याला इथे दूध पावडर म्हणजेच मिल्क पावडर लागणार आहे आणि थोडीशी इलायचीची पावडर किंवा मग 2-4 इलायची तुम्ही कुटून घेतल्या तरी चालेल. एवढं सगळं आपल्याला साहित्य लागणार आहे आणि थोडंसं दूध सुद्धा लागणार आहे. पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे किती टाकणार आहे ते. तर तुम्ही बघू शकता हे आपलं सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे. आता आपल्याला पनीरचे तुकडे करून घ्यायचे. तर हे पनीर असं आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत आणि हे पनीर मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचे. थोडंसं अगदी चालू बंद करत आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत पनीर. तर हे पनीर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ह्यात म्हणजेच तुकडे करून घालणार आहोत आणि हे वाटून घेणार आहोत. किसून घेतलं तरी सुद्धा चालेल, पण किसल्यामुळे काय होईल तर किसलेले जे चंक्स आहेत ते तसेच राहणार. त्यामुळे मिक्सरला असं वाटून घेतलं की याची टेक्स्चर खूप छान येतं बर्फीमध्ये. तर इथे आपण हे पॅनमध्ये काढलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आत्ता सध्याला मी फुल ठेवलेली आहे आणि आता आपल्याला हे पनीर जे आहे ते चांगलं म्हणजे थोडंसं मेल्ट व्हायला लागलं की आपण गॅसची फ्लेम कमी करणार आहोत आणि मग यामध्ये बाकीचं सगळं साहित्य टाकणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय पनीरला थोडंसं हलकंसं तेल सुटू लागले म्हणजे पनीर गरम होऊ लागले. तर यामध्ये आपण पिठी साखर घातलेली आहे. तर अर्धा कप एवढी आपण पिठी साखर घातलेली आहे. तुम्ही बघू शकताय. थोडीशी पिठी साखर आपण वाढवणार आहोत. 2 चमचे पिठी साखर अजून मी थोडीशी घातलेली आहे. तर हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता पिठी साखर घातली की याचं टेक्स्चर थोडंसं पातळ झालेलं आहे. आता आपण यामध्ये ही दूध पावडर घालणार आहोत. तर दूध पावडर इथे मी अर्धा कप घेतलेली आहे. म्हणजेच हे 4 पॅकेट घेतलेले आहेत. तर आता आपण यामध्ये डेसिकेटेड कोकोनट घातलेले आणि अजून एक टिप मी तुम्हाला देणार आहे. डेसिकेटेड कोकोनट न घालता सुद्धा ही तुम्ही बर्फी बनवू शकता. खूप छान बनते तशी सुद्धा. आणि चांगलं मिक्स करून घेतलं की यामध्ये इलायचीची पूड घालायची. तर इलायची मी एक 4-5 इलायची कुटून घेतल्या होत्या, तेच घातलेलं आहे. इलायची पावडर असेल तर तो पावडर सुद्धा घालू शकता पाव चमचा आणि थोडीशी मिल्क पावडर कमी पडली म्हणून मी थोडीशी घातलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय दूध सुद्धा थोडंसं घातलेलं आहे. दूध याच्यासाठी घातले की याला छान बाइंडिंग यावं. तर 2-3 चमचे दूध आपल्याला इथे लागणार आहे. तर हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि हे बॅटर चांगलं शिजवून घ्यायचं आहे बर्फीचं बॅटर. बर्फी सेट करण्यासाठी आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर हे बॅटर आपण चांगलं शिजवून घेतले. याच्यातले सगळे चंक्स मोडून घेतलेले आहेत आणि आता आपण प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे. तर हे प्लेटला तूप लावून ही बर्फीचं बॅटर जे आहे आपण मिश्रण तयार केलेलं ते या प्लेटमध्ये काढायचं आहे आणि चांगलं असं दाबून व्यवस्थित त्याला सेट करून ठेवायचे आणि हे मिश्रण जे आहे ते आपल्याला 5 ते 10 मिनिटासाठी असंच बाहेर थंड करण्यासाठी ठेवून द्यायचे. फ्रीजमध्ये ठेवायची गरज नाहीये. ही बर्फी झाल्याच्या नंतरनं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून एक 8 दिवस ही बर्फी खाऊ शकता. 8 दिवस या बर्फीला काहीच होत नाही. तर तुम्ही बघू शकताय. खूप मस्त असं ही बर्फी आपण सेट केली आहे. याच्यावरती चांदीचं वर्क लावूया. तर एक 10 मिनिटांनी आपण हे चांदीचं वर्क लावलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय याला आणि 10 मिनिटांनीच कटसुद्धा लावायचे. अशी कट 10 मिनिटांनी लावून घेतले, की पुढे आपण जेव्हा बर्फी काढतो, तेव्हा बर्फी काढायला सोपी जाते. तर कट लावून घेतो आहोत आपण. चांदीचं वर्क असेल तुमच्याकडे तर तुम्ही लावू शकता किंवा मग याच्यावरती तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा लावू शकता. ऑप्शनल आहे. तर हे तुम्ही बघू शकताय बर्फी आपली इथे सेट करण्यासाठी तयार झाली आणि 1 तासाभरासाठी मी ही बर्फी तशीच ठेवून दिली होती साईडला आणि मग आपण हे काढलेलं आहे. तुम्ही बघू शकताय. बर्फी आपण कापून घेत आहोत. खूप छान अशी बर्फी निघालेली आहे. तर ही आपली मस्त अशी पनीरची बर्फी बनवून तयार झाली. खूप छान लागते चवीला आणि ना ही बनवायला किती सोपी आहे तुम्हीच बघितलंय. तर आपल्याला काय वाटतं, की कुठलाही पदार्थ जो असेल, तर तो आपण बनवण्याच्या आधीच आपल्याला असं असं वाटतं, की हे खूप अवघड असेल. पण बनवल्याच्या नंतरनं असं वाटतं, की "अरे अच्छा! हे एवढं सोपं आहे तर." तर ही बर्फी बनवायला खूप सोपी आहे. नक्की ट्राय करा आणि तुम्ही ही बर्फी आहे ना डेसिकेटेड कोकोनट न घालता सुद्धा ही बनवू शकता. खूप छान बनते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.